ಶ್ರೀ ಗುರುವೇ ನಮಃ. ಶ್ರೀ ಪಾದರಾಜ ಶರಣ ಪ್ರಪದೆ. ಅಧ್ಯಾಯ ನವವಾ, ಕರ್ಮಫಲ ಮೀಮಾಂಸಾ. ಆಜ್ ಗುರುವಾರ ಆಹೆ. ಸಕಾಳಿ ಸೂರ್ಯೋದಯಾಸಮಯಿ ಗುರುಚಾ ಹೋರಾ ಚಾಲೂ ಆಹೆ. ಮೀ ವ ತಿರುಮಲದಾಸ್ ಎಕಾ ಖೋಲಿ ಮಧ್ಯೆ ಧ್ಯಾನಸ್ಥ ಬಸಲೋ ಹೋತೋ. ಸೂರ್ಯಾಚೆ ಕೋವಳಿ ಕಿರಣೆ ಖೋಲಿತ್ ಡೋಕಾವತ್ ಹೋತಿ. ಕಾಯ ಆಶ್ಚರ್ಯ, ತ್ಯಾ ಕೋವಳ್ಯಾ ಸೂರ್ಯಕಿರಣಾಂತ ಶ್ರೀಪಾದ ಶ್ರೀವಲ್ಲಭಾಂಚೆ ಆಮ್ಹಾ ದೋಘಾಂಚ ದರ್ಶನ ಝಾಲೆ. ಸೂರ್ಯಕಿರಣಾಂಚ್ಯಾ ಪ್ರವೇಶಾನೆ ಆಮ್ಹೀ ಭಾನಾವರ ಆಲೋ. ಪರಂ ಪೂಜನೀ, ಅತ್ಯಂತ ಮಂಗಲಪ್ರದ ಅಸಲೇಲೆ 16 ವರ್ಷಾಚೆ ಶ್ರೀಪಾದ ಶ್ರೀವಲ್ಲಭಾಂಚೆ ರೂಪ ದರ್ಶನ ಘಡಣೆ ಕೇವಳ ಪರಮಪ್ರಭುಚ್ಯಾ ವ್ಯಾಸ ಕರುಣೆಚೆ ಫಳ ಹೋವೆ. ಕ್ಷಣಭರ ದರ್ಶನ ದೇವುನ್ ತೆ ರೂಪ ಅಂತರ್ಧಾನ ಪಾವಲೆ. ಶ್ರೀಪಾದ ಪ್ರಭುನಾ ನೈವೇದ್ಯ ಮ್ಹಣೂನ್ ಚಣೆ ಠೇವಿಲೆ ಹೋತೆ. ಸೂರ್ಯಕಿರಣಾಂಚ್ಯಾ ಸ್ಪರ್ಶಾನೆ ತೆ ಚಣೆ ಲೋಹಖಂಡಾತ್ ರೂಪಾಂತರ ಪಾವಲೆ. ಹ್ಯಾಚೆ ಮಲಾ ಆಶ್ಚರ್ಯ ವಾಟಲೆ ವ ಮನ್ ದುಃಖಿಪಣ ಝಾಲೆ. ಪ್ರಭುಚೆ ದರ್ಶನ ಆಣಿ ಚಣೆ ಲೋಹಖಂಡಾತ್ ರೂಪಾಂತರಿತ ಹೋಣೆ ಹೆ ಕಾಹೀ ವಿಶೇಷ ಸೂಚಕ ಆಹೆ ಕಾ ಅಶೀ ಮಾಝ್ಯಾ ಮನಾತ್ ಶಂಕಾ ಉದ್ಭವಲಿ. ಶ್ರೀ ತಿರುಮಲದಾಸಾನೀ ಪುಢೆ ಸಾಂಗಣ್ಯಾಸ ಸುರುವಾತ್ ಕೇಲಿ. ಬಾಬಾ ರೇ ಶಂಕರ ಭಟ್ಟಾ, ಆಜ್ ದುಪಾರಿ ಮಾಝೆ ಆತಿಥ್ಯ ಸ್ವೀಕಾರೂನ್ ತು ಕುರವಪುರಸ್ಸಾ ಅಶೀ ಶ್ರೀ ದತ್ತ ಪ್ರಭುಚಿ ಆಜಾ ಝಾಲಿ. ಭರ ದುಪಾರಿ ಪ್ರಭು ದತ್ತ ಕ್ಷೇತ್ರಾತ್ ಭಿಕ್ಷಾ ಕರಿತ ಅಸ್ತಾತ್. ಹಾ ಕಾಳ ಅತಿಶಯ ಶುಭಪ್ರದ ಆಹೆ. ಮೀ ಮ್ಹಣಾಲೊ, ಸ್ವಾಮಿ ರೋಜ್ ಶ್ರೀ ದತ್ತ ಪ್ರಭುಚೆ ಸ್ಮರಣ ದತ್ತಕಥಾ ಪ್ರಸಂಗ ಶ್ರವಣಾನೆ ಕಾಳ ಘಾಲವಿತ ಹೋತೋ. ಆಜ್ ನೈವೇದ್ಯ ಮ್ಹಣೂನ್ ದಾಖವಿಲೆಲೆ ಚಣೆ ಲೋಹಖಂಡ ಝಾಲೆ ಹಯಾಂಚೀ ಖಂತ ವಾಟತೆ. ಮಾಝ್ಯಾ ಸಂಶಯಾಚೆ ನಿರಸನ ಕರುನ್ ಮಲಾ ಕೃತಾರ್ಥ ಕರಾವೆ ಹಿ ಪ್ರಾರ್ಥನಾ. ಶ್ರೀ ತಿರುಮಲದಾಸ್ ಮ್ಹಣಾಲೆ, ಬಾಬಾ ರೇ ಕಾನ್ಹೀ ಶತಾಬ್ದಿ ನಂತರ ಕಲಿ ಪ್ರಬಳ ಝಾಲ್ಯಾನೆ ನಾಸ್ತಿಕತ್ವ ವಾಢೆಲ್. ನಾಸ್ತಿಕತ್ವಾಚೆ ನಿರ್ಮೂಲನ ಕರುನ್ ಆಸ್ತಿಕತ್ವಾಚಿ ಸ್ಥಾಪನಾ ಕರಣ್ಯಾಸಾಠಿ ಪ್ರಭು ಚಿತ್ರ ವಿಚಿತ್ರ ಲೀಲಾ ದಾಖವೂನ್ ಅನುಗ್ರಹ ಕರ್ತೀಲ್. ಭವಿಷ್ಯಾತ್ ಧರ್ಮ ಸಂಸ್ಥಾಪನೆಸಾಠಿ ಸಗಳ್ಯಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮಾತ್ ಬೀಜ ರೂಪಾನೆ ಯಾ ಶ್ರೀಪಾದ ಶ್ರೀವಲ್ಲಭಾಂಚ್ಯಾ ಅವತಾರಾತ್ ಅನುಗ್ರಹ ಕರ್ತೀಲ್. ಖನಿಜಾಂಮಧ್ಯೆ ಚೈತನ್ಯ ನಿದ್ರಾವಸ್ಥೆತ್ ಅಸ್ತೆ. ಖನಿಜ ಸ್ಥಿತಿತ್ ಪ್ರಾಣ ಅಂತರ್ಲೀನ್ ಹೋಉನ್ ರಾಹತೊ. ಖನಿಜಾಮಧ್ಯೆ ಅನೇಕ ರಸಾಯನಿಕ ಪ್ರಕ್ರಿಯಾಮುಳೆ ಪ್ರಾಣಾಚಿ ಉತ್ಪತ್ತಿ ಹೋತೆ. ಪ್ರಾಣಾಮಧ್ಯೆ ಮನ ಅಂತರ್ಲೀನ ಅಸ್ತೆ. ಪ್ರಾಣರೂಪಾತ್ ಚೈತನ್ಯ ಅರ್ಧ ನಿದ್ರಾವಸ್ಥೆತ್ ಅಸ್ತೆ. ಹೆ ತುಲಾ ವೃಕ್ಷಾಮಧ್ಯೆ ಸ್ಪಷ್ಟ ದಿಸೆಲ್ ಮಾದಕ ದ್ರವ್ಯಾಚ್ಯಾ ಸೇವನಾನೆ ಮನುಷ್ಯ ತ್ಯಾಚ್ಯಾ ದೇಹಾತ್ ಹಯಾ ಸ್ಥಿತಿಚಾ ಅನುಭವ ಕರ್ತೊ. ಪ್ರಾಣಶಕ್ತಿ ರೂಪಾನೆ ವ್ಯಕ್ತ ಝಾಲೆಲೆ ಚೈತನ್ಯ ತತ್ವ ಪರಿಣಾಮಕ್ರಮಾನೆ ವಿಕಸಿತ ಹೋಉನ್ ಮನಾಚ್ಯಾ ಮಾಧ್ಯಮಾನೆ ಕರ್ಮ ಕರಣ್ಯಾಸ ಅಭ್ಯಸ್ತ ಹೋತೆ. ಹಿ ಸ್ಥಿತಿ ತುಲಾ ಪಶುಮಧ್ಯೆ ಆಡಳಿತೆ. ಪಶುಚಾ ಪೂರ್ಣ ವಿಕಾಸ ತೋಚ ಮನುಷ್ಯ ಮಟಲಾ ಜಾತು. ಮನುಷ್ಯಾತ್ ಮನಃಶಕ್ತಿ ಪೂರ್ಣಪಣೆ ಕಾರ್ಯರತ ಅಸ್ತೆ. ತರ್ ಮನಾಸ ಅತೀತ ಅಸಲೇಲೆ ಅತಿಮಾನಸ್ ಏಕ ಆಹೆ ತೆ ಅಂತಲೀನ್ ಸ್ಥಿತಿತ ಅಸ್ತೆ. ಮಾನವ ಯೋಗ ಸಾಧನೆನೆ ಪರಿಪೂರ್ಣ ಹೋತೊ. ತೊ ಮೂಲಾಧಾರಾತ್ ಸುಪ್ತ ಅಸಲೇಲ್ಯಾ ಚೈತನ್ಯಾ ಸಹಸ್ರಾರಾತ್ ನೇಉನ್ ಸವಿಕಲ್ ನಿರ್ವಿಕಲ್ಪ ಸಮಾಧಿ ಸ್ಥಿತಿಸ್ ಪ್ರಾಪ್ತ ಕರುನ್ ಗೆತೊ. ಪರಂ ಜ್ಯೋತಿ ಸ್ವರೂಪ ಅಸಲೇಲ್ಯಾ ಶ್ರೀ ಗುರುಶಿ ತಾದಾತ್ಮ್ಯ ಸ್ಥಿತಿಚಾ ಅನುಭವ ಗೆತೊ. ತ್ಯಾ ಸ್ಥಿತಿಮಧ್ಯೆ ಅನಿರ್ವಚನೀಯ ಆನಂದಾಚಾ ಅನುಭವ ಗೆತೊ. ತರ್ ತ್ಯಾಚಿ ವರ್ತನೂಕ್ ಮಾತ್ರ ಮಹಾಸಂಕಲ್ಪಾಸ್ ಅನುಸರುನ್ ಅಸ್ತೆ. ಮ್ಹಣೂನ್ ತೊ ಕರ್ಮಬಂಧನಾಪಾಸೂನ್ ಅಲಿಪ್ತ ಅಸ್ತೊ. ತ್ಯಾ ಮಹಾಸಂಕಲ್ಪಾಚೆ ಸ್ವರೂಪ ಅಚಿಂತ್ಯ ಅಗಮ್ಯ ವ ಕಲ್ಪನಾತೀತ ಅಸೂನ್ ಮಹಾಪ್ರಚಂಡ ವೇಗವಾನ್ ಅಸ್ತೆ. ಅತಿಮಾನಸ್ ಹೆ ಕೇವಳ ಶ್ರೀ ಪ್ರಭುಚೆ ಆಹೆ. ಪ್ರತ್ಯೇಕ ಕ್ಷಣಾತ್ ಕೋಟಯಾವಧಿ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಶ್ರೀ ಪ್ರಭು ಸ್ವೀಕಾರ ಕರ್ತಾತ್. ಧರ್ಮಸಮ್ಮತ ಅಸಲೇಲ್ಯಾ ಪ್ರಾರ್ಥನಾಸ್ ತಾತ್ಕಾಳ ಪ್ರಚಿತಿ ದೇವುನ್ ದುಃಖ ನಿವಾರಣ ಕರ್ತಾತ್. ಧರ್ಮದಃ ಅಸಲೇಲ್ಯಾ ಪ್ರತ್ಯೇಕಾಂಚಾ ಇಚ್ಛಾ ಪೂರ್ಣ ಕರ್ತಾತ್. ಮಾನವಾಚ್ಯಾ ಮನಾಚಾ ವೇಗ ಕುರ್ಮಗತಿವತ್ ಅಸೂನ್ ಶ್ರೀ ಪ್ರಭುಚಾ ಅತಿಮಾನಸಾಚಾ ವೇಗ ಮಹಾಪ್ರಚಂಡ ವ ಕಲ್ಪನಾತೀತ ಆಹೆ. ಮಹಾಪ್ರಚಂಡ ವೇಗ ಅಸಲೇಲ್ಯಾ ಪ್ರಕಾಶಾಚಾ ವೇಗ ಪಣ ತ್ಯಾಂಚ್ಯಾ ಅತಿಮಾನಸ್ ವೇಗಾಪುಢೆ ಕಮಿ ಪಡೆಲ್. ಮಾನವ ಕಿಂವಾ ಕುಠಲ್ಯಾಹಿ ಪ್ರಾಣ್ಯಾನೆ ಕೇಲೆಲಿ ಲಹಾನಶಿ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಪ್ರಭುಚ್ಯಾ ದಿವ್ಯ ತೇಜಪುಂಜಾದ್ವಾರೆ ಪ್ರಭುಸ್ ಪೋಹೋಚತೆ. ಸಮಸ್ತ ದೃಶ್ಯಾದೃಶ್ಯ ಶಕ್ತಿಚಾ ಆಧಾರ ಪ್ರಭುಚ ಆಹೆತ್. ಸರ್ವ ಲೋಕ ಪ್ರಕಾಶಮಾನ ಹೋಣ್ಯಾಚೆ ಕಾರಣ ತ್ಯಾಂಚ್ಯಾ ಶರೀರಾತೂನ್ ಬಾಹೆರ್ ಪಡಣಾರೆ ಜ್ಯೋತಿಪುಂಜ ಅಸೂನ್ ದುಸರೆ ಕಾಹೀ ನಾಹೀ. ಅನೇಕ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡಾತ್ ಪ್ರಕಾಶಮಾನ ಅಸಣಾರೆ ಸೂರ್ಯ ನಕ್ಷತ್ರಾರ್ಧಿಚೆ ಸಂಯುಕ್ತ ಪ್ರಕಾಶ ಸುದ್ಧಾ ತ್ಯಾಂಚ್ಯಾ ತೇಜಾ ಪುಢೆ ಸೂರ್ಯಾಸ್ ದಿವಟಿ ದಾಖವಿಲ್ಯಾ ಸಮಾನ ಹೋವೆ. ಬಾಬಾರೆ ಹೆಚ್ ಶ್ರೀಪಾದ ಶ್ರೀವಲ್ಲಭಾಂಚೆ ಖರೆ ಖುರೆ ತತ್ವ ಹೋವೆ. ಅನಂತ ಶಕ್ತಿ, ಅನಂತ ಜ್ಞಾನ, ಅನಂತ ವ್ಯಾಪಕತ್ವ ಅಸಲೇಲ್ಯಾ ತ್ಯಾ ನಿರ್ಗುಣ ನಿರಾಕಾರ ಸ್ವರೂಪಾಸ್ ಸೃಷ್ಟಿಬದ್ದಲ್ ಅಸಲೇಲ್ಯಾ ಅವ್ಯಾಜ್ ಅನಂತ ಕರುಣೆಪೋಟಿ ಸಗುಣ ಸಾಕಾರ ಮನುಷ್ಯ ದೇಹ ಧಾರಣ ಕರುನ್ ಶ್ರೀಪಾದ ಶ್ರೀವಲ್ಲಭಾಂಚ್ಯಾ ರೂಪಾತ್ ದರ್ಶನ ದೇತ ಆಹೆತ್. ಹೈ ಜಾಣಣ್ಯಾಸಾಠಿ ಮಾನವಾಸ್ ಪರಿಪೂರ್ಣತಾ ಆಲಿ ಪಾಹಿಜೆ. ಶ್ರೀಪಾದ ಶ್ರೀವಲ್ಲಭಾಂಚೆ ದಿವ್ಯ ಸ್ವರೂಪ ಮಾನವಾಚಿ ದೇವಾವಿಷಯಿ ಓಢ ಅನಿವಾರ್ಯ ಆಹೆ. ತಸೆಚ ದೇವ ಸುದ್ಧಾ ಅನಂತ ಪರಿಮಿತಿನ ಲಾಂಘೂನ್ ನಿಮ್ನಸ್ತರಾತ್ ಜನ್ಮ ಗೆತಾತ್. ಯಾಸ್ ಅವತಾರ ಅಸೆ ಮಂತಾತ್. ಹೀ ಏಕ ನಿರಂತರ ಚಾಲೂ ಅಸಲೇಲಿ ಯೋಗಕ್ರಿಯಾ ಆಹೆ. ಸೃಷ್ಟಿ ಮಧ್ಯೆ ಸತ್ಯಾಚಿ ಏಕದಾ ಸ್ಥಾಪನಾ ಝಾಲಿ ಕಿ ತಿ ಸ್ವಯಂಸಿದ್ಧ ಪ್ರಯತ್ನರಹಿತ ಕಾರ್ಯರತ ಅಸ್ತೆ. ಸತ್ಯ ಜಾನಾನಂತ ಸ್ವರೂಪ ಅಸಲೇಲೆ ಶ್ರೀಪಾದ ಶ್ರೀವಲ್ಲಭ ಹೆ ಅನೇಕ ಸಲ್ಯಾಸ್ ಸೃಷ್ಟಿ ಮಧ್ಯೆ ಸ್ಥಾಪನಾ ಕರಣ್ಯಾಚ್ಯಾ ಸಂಕಲ್ಪಾನೆ ದಿವ್ಯ ಭವ್ಯ ಅವತಾರ ಗೆತಾತ್. ತೆ ಸಾಕ್ಷಾತ್ ದತ್ತಪ್ರಭು ಹೋತ್. ಮೀ ಮ್ಹಣಾಲೊ, ಸ್ವಾಮಿ ಆಪಲ್ಯಾಶಿ ಚರ್ಚಾ ಕರಿತ ಅಸ್ತಾ ಮಲಾ ಕಿತಿತರಿ ನವೀನ್ ವಿಷಯಾಂಚಾ ಉಲ್ಗಡಾ ಝಾಲಾ. ತರಿ ಶ್ರೀ ಗುರು ಸ್ವರೂಪಾಚಾ ಅಂತ ಲಾಗತ್ ನಾಹಿ. ತ್ಯಾಂಚೆ ಹೆ ದಿವ್ಯ ವ ಭವ್ಯ ಚರಿತ್ರ ಕಸೆ ಲಿಹಾವೆ ವ ತ್ಯಾನ್ನಾ ಕಸಲಿ ವ್ಯಾಖ್ಯಾ ದಯಾವಿ ಹೆ ಸಮಜತ್ ನಾಹಿ. ಮೀ ಮೂರ್ತಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಬದ್ದಲ ಐಕಲೆ ಆಹೆ.
आपण सत्याच्या प्रतिष्ठेबद्दल बोलत आहात, तरी माझ्यावर कृपा करून सत्याबद्दल विस्तारपूर्वक सांगावे अशी विनंती. श्री तिरुमलदास म्हणाले, बाबा रे, तुझ्याकडून श्रींचे चरित्र लेखन कार्य व्हावे असा संकल्प पूर्वीच झाला असून तुझ्या संपर्कात येणाऱ्या श्रीपादांचे भक्त शिरोमणी ते अनुभव तुला सांगतील या विषयास लेखनिबद्ध कर. तुझ्या व्याख्यांची येथे आवश्यकता नाही. श्रींचे चरित्र स्वतः श्रीच तुझ्या लेखणीच्या माध्यमातून लिहून घेतील. या उपर विचार करणे व्यर्थ आहे. मनुष्य नाना प्रकारचे अन्न सेवन करतो. सेवन केलेले अन्न आपोआप पचन होऊन शरीरास शक्ती प्रदान करते. या पाचन क्रियेमध्ये मनुष्याचा प्रयत्न नसून शरीराचे काम आहे. मनुष्याचे कर्तव्य केवळ अन्न संग्रह करून ग्रहण करणे एवढेच. भोजन केल्यावर अन्न पचवणे हे शरीराचे कर्तव्य होय. म्हणजे तुझे कर्तव्य अन्न मिळविणे असा विधीचा निर्णय आहे. भोजन केलेले अन्न पाचन करण्याचे कर्तव्य शरीराचे आहे. मनुष्यात मन असल्या कारणाने तो स्वेच्छेचा अनुभव घेतो. म्हणून खरे खोटे बरे वाईट दोन्ही घडण्याची शक्यता आहे. शरीरास ती स्वेच्छ नाही. जेवलेले अन्न पचन करून शरीरास शक्ती संपन्न करणे हेच शरीराचे कर्तव्य आहे असा विधीचा निर्णय आहे. मनुष्यास इच्छा असो किंवा नसो त्याच्या प्रयत्नाशिवाय शरीर आपले कर्तव्य पार पाडत असते. शरीरासंबंधित सत्याची स्थापना झाल्या कारणाने अप्रयत्नाने मनुष्याच्या संकल्पाचा प्रमेय नसून ते सतत चालू असते. प्रकृती म्हणजे सृष्टीमधील सगळ्या क्रिया प्रतिक्रिया या सत्याच्या आधाराने घडतात. सूर्योदय सूर्यास्त ऋतू चक्र ग्रह नक्षत्रादींचे चलन या सत्याच्या आधारावर घडलेच पाहिजे. हे अनुल्लंघनीय शासन आहे. म्हणजे याच्या विपरीत करण्याचे स्वातंत्र्य त्यांना नाही. सर्व व्यापकत्व असलेले प्रभू सृष्टीमधील प्राणीमात्राविषयी करुणेमुळे सृष्टी विधान सुरळीत करतात. कृतयुगामध्ये संकल्प मात्रे सकल सिद्धी प्राप्त होत, तर त्रेतायुगामध्ये यज्ञ यागाने, द्वापर युगामध्ये मंत्र शस्त्रास्त्राने सकल सिद्धी प्राप्त होत, तर कलियुगामध्ये प्रामुख्याने तंत्र प्रयोगाने कलियुगी यंत्राने सकल सिद्धी प्राप्त होतात. युगधर्मास अनुसरून व मानवाच्या शक्ती युक्तीचा स्तर या आधारावर सृष्टी विधानाच्या सरळीकरणाचा निर्णय होतो. तीन अहोरात्र निरंतर श्रीपाद श्रीवल्लभांचे स्मरण केल्याने त्यांचे ध्यान करणाऱ्यास श्रीपाद सशरीर दर्शन देऊन धन्य करतात. मानवाच्या पतनास लाख मार्ग असतील तर देव त्यांच्या उद्धारासाठी 10 लाख मार्गांनी अनुग्रह करतो. श्री दत्तप्रभू त्यांचे अंशावतार सिद्ध योगी महासिद्ध यांच्या करवी या सृष्टीचे पालन करीत असतात. पूर्वयुगातील श्री दत्त हेच श्रीपाद आहेत का अशी शंका तुझ्या मनात बीजरूपाने असल्या कारणाने श्रीपादांनी तुझ्या शंकेचे निवारण करण्यासाठी नैवेद्यास दाखविलेले चणे लोहखंडात रूपांतर केले. माता अनसुयाने लोहखंडाचे खाण्यायोग्य चणे केले होते. मी प्रत्यक्ष दत्त आहे हे दर्शविण्यासाठी असे केले. तुझ्या कुंडलीत गुरु व्याधी स्थानात आहे. गुरु ग्रहास चण्यांचा संबंध आहे. गुरु ग्रहामुळे तुझ्यावर येणाऱ्या विपत्ती बीज रूपाने असून त्या अंकुरित न होण्यासाठी चण्यांचे लोहखंडात परिवर्तन करून तुझ्या निदर्शनास आणले. श्रीपादांच्या दिव्य मानस चलूंनी अवलोकन न केलेली कुठलीही वस्तू या सृष्टीत उत्पन्न होत नाही. तसेच त्यांच्या दिव्य दृष्टीस आल्याशिवाय कुठलाही प्राणी या सृष्टीत जन्म घेत नाही हे परम सत्य आहे. सत्यवस्तू संबंधित ज्ञान सुप्रतिष्ठित असल्या कारणाने त्या ज्ञानाची प्राप्ती झालेले या लोकातून अंतर्धान झाले तरी नाश नाही. त्या ज्ञानास प्राप्त करण्यायोग्य मानव या सृष्टीमध्ये जन्म घेतल्यावर ते ज्ञान आपोआप त्यास होते. दैवशक्ती चिरंजीव मुनी अवतारी पुरुष हे सगळे अविनाशी तत्वाचे अंश आहेत. मानव विनाशी तत्वाचे अंश आहेत. अविनाशी तत्वाचे ज्ञान स्थिती गती शक्ती एका विशिष्ट प्रकारे असले पाहिजे असा नियम नाही. ते स्वच्छ तत्व आहे, परिपूर्ण आहे. ते अत्यंत प्राचीन व नित्यजूतन आहे. कारण नसलेले कार्य होणे असंभव आहे. सर्व कारणांस व सर्व कार्यास एकमेव असे तत्वच आधार आहे. ते अतित्व अगम्य आहे. त्यालाच दत्त तत्व असे म्हणतात. त्या दत्तप्रभूंनी या कलियुगात आपल्या संपूर्ण कलांनी परिपूर्ण प्रथम श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार या पीठिकापुरत घेतला. अशा श्रीपाद श्रीवल्लभांचे वर्णन करण्यास सहसफणी आदिशेषास सुद्धा सामर्थ्य नाही. बाबा रे, श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वतींचा अवतार घेणार असल्याचे बरेच वेळा सूचित केले होते. हिरण्यकश्यपाने विचित्र असा वर प्राप्त केल्यावर आता त्याचा मृत्यू असंभव आहे असे वाटत होते. दिलेल्या वरदानाविरुद्ध न जाता कल्पनातीत अशा विधानाने श्री नृसिंह भगवानांनी हिरण्यकश्यपाचा वध करून परमभक्त असलेल्या प्रल्हादाचे रक्षण केले. प्रभू स्तंभामध्ये विराजमान आहेत असा प्रल्हादने निर्धार केला. प्रभू स्तंभातून प्रगटले, देव आहे किंवा नाही असा संशय या कलियुगात बहुतेकांच्या मनात येतो.
कलियुगातील हिरण्यकश्यपांचा मद नाश करून प्रल्हादासारख्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी श्री दत्त प्रभूंचा श्री नृसिंह सरस्वतींचा अवतार होणार आहे. देव आहे हे सिद्ध करण्यासाठी नरसिंह अवताराचे वैशिष्ट्य श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वतींचे अवतार दैवदूषण करणाऱ्यांचे मद नाश व देवभक्ती करणाऱ्यांचे डोळ्यास पापणीसारखे रक्षण करणे या दोन प्रधान उद्देशाने झाले. श्रीपाद श्रीवल्लभांस साध्या साध्या असे काही नाही. तिरुमलदास बोलत होते, मी ऐकलं होतो. माझ्या मनात एका संशयाने घर केले. मी भुर्जपत्रावर श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र लिहित होतो. भविष्य काळात लोक कुठल्या पत्रावर स्वामींचे चरित्र लिहितील बरे. शालिवाहनशकाच्या अंतर्गत सध्याचे व्यवहार चालू आहेत. हुंशक प्रचारात येणार असल्याचे स्वामींचे म्हणणे आहे. खरे पाहता श्रीकृष्णाचे निर्याण कधी झाले, हे कलियुग कोणत्या दिवशी कुठल्या घटिकेस विघटिकेस आरंभ झाले. भविष्य काळातील लोकांच्या कालगणनेप्रमाणे भविष्यात उपयोग होणाऱ्या पत्रावर जर श्रीपाद श्रीवल्लभ लिहून दाखवित असतील तर श्रीपाद खरेच श्रीदत्ताचे अवतार आहेत याचा मला विश्वास होईल. माझ्या मनातला संशय तिरुमलदासांच्या पुढे व्यक्त न करता ते जे सांगत होते ते ऐकण्याचे संकरित लोखंडात परिवर्तित चण्यांकडे मी बघत होतो. तेवढ्यात तिरुमलदासांचे कंठस्वर क्षीण होऊन वाकशक्ती नष्ट झाली. कानठळ्या बसतील असा भयंकर ध्वनी झाला. तो ध्वनी ऐकल्यावर मला बधिरत्व प्राप्त झाले. एका क्षणात मला बधिरत्व व तिरुमलदासांना मुखत्व प्राप्त झाले. तिरुमलदास बोलण्याचा प्रयत्न करीत होते पण त्यांच्या मुखातून शब्द निघत नव्हते. मी ऐकण्याचा प्रयत्न केला तरी मला काहींच ऐकू येत नव्हते. मनात सारखा एकच विचार होता, नको ते संशय मनात आले व परिणाम बधिरत्वाची प्राप्ती. आयुष्यभर आता बधिर म्हणून असावे का? काय माझे नशीब? मी काय करू? इतक्यात नैवेद्यासाठी ठेवलेले चणे अर्थात लोखंड तेलग भाषेत श्रीपाद राजशरण प्रपदे अशा अक्षरात रूपांतरित झाले. त्याच्यावर पांढरे शुभ्र असे पत्र दिसून आले. आम्ही बघता बघता त्या पत्राचा आकार वाढून दीर्घ सुरस्र झाला. भुर्जपत्रापेक्षा अतिशय पातळ स्पर्शास मृदू वाटत होते. त्यावर काळ्या रंगाचे सुंदर अक्षर उमटले. तेलग लिपीत त्यावर असे लिहिले होते, श्रीकृष्णाचे निर्याण ख्रिस्तपूर्वी 3102 साली फेब्रुवारी 18 तारखेस रात्री 2:27 झाले. प्रमादी नाम संवत्सर चैत्र शुद्ध प्रतिपदा शुक्रवार अश्विनी नक्षत्र श्रीकृष्ण निर्याणानंतर कलियुगाचा प्रवेश झाला. हे विचित्र पाहिल्यावर माझ्या अंगास दरून घाम फुटला. अतिस्वेदनाने शरीर शक्तिहीन झाले, शरीर कंपायमान झाले. श्रीपाद श्रीवल्लभ अदृश्य रूपाने येथेच आहेत असा मनाचा निश्चय झाला. मनात विचार आला की काय माझे दुर्दैव, कुरवपुरास जाणे आता एका स्वप्नासारखे आहे. श्रीपाद नरसिंहावतार धारण करून माझा वध केला तर काहींच आश्चर्य नाही. वस्त्र धुवून पिळून वाळत टाकतात तसे शंकर भट्टास धुवून वाळत टाक अशी आज्ञा तिरुमलदासास झाली तर मी काय करू? तिरुमलदास नक्की मला वस्त्रासारखे दगडावर आपटून पिळून वाळत टाकतील. ब्रह्मज्ञाना संबंधित विषयांचा आपण आत्मज्ञानी आहोत याचा आवाहन क्वचित गुरु आपल्या शिष्य वर्गास बोध करीत द्रव्यार्जन हेतूने एखाद्या शिष्याची प्रशंसा पण करतील. तो शिष्य अमक्या गुरुने माझी प्रशंसा केली या अहंकाराने मिरवित असतो. गुरु शिष्य दोघेही दोषाचे भागीदार होत. रजकुलात जन्म झालेल्या तिरुमलदासांच्या करवी ब्रह्मकुलोत्पन्न अशा मला ब्रह्मज्ञानाचा बोध होणे हा श्रीपादांचा चमत्कार होय. परिसरातील इतर रजक आपल्या वृत्तीमध्ये निमग्न होते. त्यांच्यामध्ये या ग्रह चरित्राविषयी चर्चा करण्याची किंवा जाणून घेण्याची इच्छा पण नव्हती. आता मला श्रीपादांच्या क्षणी जावे लागेल. मी तिरुमलदासांच्याकडे पाहिले. त्यांचे मुख ब्रह्मतेजाने झळकत होते. माझ्या मनास असे वाटले की तिरुमलदास ब्राह्मण असून मी रजक आहे. त्यांचा चेहरा प्रसन्न वाटत होता. नैवेद्यात दाखविलेले चणे लोहरूप त्यजून यथावत झाले. श्रीपादांनी मला क्षमा केली असे वाटत होते. काही क्षणांत ते शुभ्र पत्र कागद अदृश्य झाले. तिरुमलदास म्हणाले, बाबा रे शंकर भट्टा, कलियुग लोहयुग आहे, कलुषपुरीत असे हे युग आहे. माझ्या देहावसानानंतर काही काळ मी हिरण्यालोकात वास करून श्रीपादांच्या आज्ञेनुसार पूर्ण महाराष्ट्र देशात जन्म घेणार आहे. स्वामी श्रीपादांनी तुम्हास पण मृत्यूनंतर जन्म घेण्यास आज्ञा केली. अवश्य हा वृत्तांत विस्तारपूर्वक कथन करून कृतार्थ करावे अशी विनंती. तिरुमलदास म्हणाले, एकदा मी श्रीपादांच्या मातामहांच्या घरी त्यांचे धुतलेले वस्त्र घेऊन गेलो. सुमती महाराणीचे मामा श्रीधरावधानी श्रीपादांकडे वर घेऊन खेळवित होते. दत्त दिगंबर दत्त दिगंबर दत्त दिगंबर अवधूता असा घोष करीत होते. श्रीपादांचे वय 2 वर्षाचे होते. ते किलकारी करीत खेळत होते.
ते दृश्य मनोहर होते। अनायासे माझ्या मुखातून श्रीपादवल्लभ दत्त दिगंबर असे निघाले। श्रीधरावधानींनी माझ्याकडे वळून पाहिले। इतक्यात श्रीपाद नृसिंह सरस्वती दत्त दिगंबर असे म्हणाले। ते साक्षात पूर्वीचे दत्तप्रभू असून प्रस्तुत श्रीपाद श्रीवल्लभ व पुढे नृसिंह सरस्वतीच्या रूपाने येणार याची सूचना आपल्या विशिष्ट शैलीत त्यांनी सांगितली होती। समर्थ सद्गुरु शिर्डी साईबाबाच्या रूपाने अवतरतील। श्रीपाद म्हणाले, आजोबा नृसिंह सरस्वतीचा अवतार महाराष्ट्र देशात घेण्याचा माझा संकल्प आहे। तिरुमलदासांस सुद्धा महाराष्ट्र देशात येण्यास सांगत आहे। श्रीधरावधानी अवाक झाले। मी म्हणालो, कुठल्याही जन्मी कोणत्याही रूपात असताना सदैव माझे रक्षण करण्याचा भार तुमच्यावर आहे। मला तुमच्या बाळकृष्ण रूपावर अतिशय प्रीती आहे। श्रीपाद म्हणाले, तिरुमलदासा, तू महाराष्ट्र देशात गाडगे महाराज या नावाने रजक कुलात जन्म घेशील। दीनदलित व दुःखी जनांच्या सेवेत पुनीत होशील। धौशिला नगरीत साईबाबा या नावाने यवन वेशात माझा समर्थ सद्गुरु रूपात अवतार होईल। तुला यवन वेशात समर्थ सद्गुरु असलेल्या माझ्याकडून अवश्य अनुग्रहाची प्राप्ती होईल। तुला बाळकृष्ण रूपांवर प्रीती असल्या कारणाने गोपाला गोपाला देख गोपाला या नाम मंत्राचा जप करशील। या शरीराच्या पतनानंतर क्वचित काळी रणलोकी राहून तदनंतर गाडगे महाराज होऊन लोकित करशील। हे तुला माझे वरदान व अभयदान। श्रीधरावधानी या सगळ्या संदर्भात मायेच्या आवरणात होते। त्यांना काही कळले नाही। सुमती महाराणीच्या हाकेसरशी त्यांच्यावर असलेले मायेचे आवरण दूर झाले। श्रीपाद सामान्य बालक आहेत अशी त्यांची धारणा झाली। मी म्हणालो, स्वामी उद्गारवाचक चिन्ह श्रीकृष्णाने भगवद्गीतेत सांगितले होते की कर्माचे फल अनिवार्य आहे, तर श्रीपाद या नियमाचे उल्लंघन न करता कर्म नाश कसे बरे करतील। सद्गुरु सत्पुरुषांस योगीयांस दिलेल्या दानाचे फळ तिरुमलदास म्हणाले, श्रीकृष्णाने कर्माचे फळ भोगल्याशिवाय चुकत नाही असे म्हटले खरे, पण ते कर्मफल जागृतावस्थेत भोगावे असे म्हटले नाही। ते स्वप्नावस्थेत सुद्धा भोगू शकता। स्थूल शरीराने 10 वर्ष ओगावयाचे कर्म मानसिक त्रासामुळे स्वप्नामधील मानसिक व्यथेमुळे कानी घटिकेत भोगून कर्मराहित्य प्राप्त करू शकतो। सत्पुरुषांस योगीयांस दान धर्म केल्याने दैवी कृपेमुळे पाप कर्माचा क्षय होतो। देवतामूर्ती पुण्यस्वरूप असून त्यांच्या ठाई करुणा असल्या कारणाने आपले पाप कर्मफल त्यांच्यावर ओढून घेतात व त्यांचे पुण्य आपणास देतात। पुण्य पुरुषांस केलेल्या दान धर्मामुळे किंवा त्यांची सेवा केल्याने पण अशी अदला बदली होते। समर्थ सद्गुरूंचे ध्यान केल्याने ध्यानाच्या माध्यमातून अदला बदली होते। सद्गुरु त्यांच्या शिष्याकरवी सेवा घेऊन सेवेच्या माध्यमाने शिष्याचे पाप कर्म आपल्यावर ओढून घेतात व आपले तपफल शिष्यामध्ये संक्रमित करतात, परंतु पाप कर्माचे फळ भोगल्याशिवाय चुकत नाही। देव सत्पुरुष सद्गुरु अवतार पुरुष महातेजोमय असून अग्निस्वरूप असतात। त्यांनी स्वीकार केलेल्या पाप कर्मास दग्ध करण्याची शक्ती त्यांच्यामध्ये असते। त्यांना आपण अर्पण केलेल्या पत्र फल पुष्पादींच्या माध्यमाने सुद्धा पाप पुण्याची अदला बदली घडत असते। आपली आर्तता भक्ती शरणागती जेवढी तीव्र असते तेवढ्याच तीव्र गतीनेही अदला बदली घडत असते। काही वेळा श्रीपाद त्यांच्या आश्रितांचे पापकर्म फल निर्जीव असलेले दगड धुण्यावर फिरवित। त्या दगड धुंड्यास फोडून किंवा नाना विचित्र मार्गाने त्या पापकर्माचे निर्मूलन करीत। यास अनुसरून एक दृष्टांत सांगतो। लक्षपूर्वक ऐक। श्रीपादांच्या जन्मापासून त्यांना पुरेसे दूध मिळत नव्हते। सुमती महाराणी आपल्या पुत्रास पुरेसे स्तनपान करवू शकत नव्हती। त्यांच्या घरी एक गाय होती। त्यांच्या घरी असलेल्या कालाग्निशमन दत्तास नैवेद्यापुरते एवढेच दूध द्यायची, बाकी दूध आपल्या वासरास पाजायची। त्या गायची ही एक विचित्र प्रवृत्ती होती। कालाग्निशमन दत्तास नैवेद्यासाठी ठेवलेले दूध कधी कधी नैवेद्य दाखवायच्या अगोदर श्रीपाद पूजा मंदिरात जाऊन प्राशन करायचे। असे घडल्या दिवशी श्री आपलाच गुळाचा खडा नैवेद्य दाखवून उपवास करायचे। पतीचा उपवास घडल्या दिवशी सुमती महाराणी पण उपवास करायची। एखाद्या समयी नैवेद्य दाखवेपर्यंत श्रीपाद थांबले त्या दिवशी ते दूध श्रीपाद प्राशन करीत। त्यांच्या वंशात जन्मलेल्या अपूर्व व दिव्य शिशु सोहेले एवढे दूध आपण देऊ शकत नाही या विचारांनी माता पिता चिंतित होते। व्यंकटप्पया श्रेष्ठी व नरसिंहराय वर्मा यांनी भरपूर दूध देणारी एक गाय आपलाजांस दान देण्याचा प्रयत्न केला। ते सारे प्रयत्न व्यर्थ झाले, कारण दान स्वीकार न करण्याचे आपलराजांचे व्रत होते। दान घेतल्याने पाप संग्रह होतो असा त्यांचा अभिप्राय होता। ते वेदशास्त्र संपन्न असून केवळ वेद सभा असल्यास त्यातून मिळाली तेवढी दक्षिणा स्वीकार करीत होते।
पौरोहित्यापासून उत्पन्न कमी होते. फक्त वैकटप्पया श्रेष्ठी व नरसिंहराय वर्मा यांच्याकडे पौरोहित्यास जात असत. ते दोघे दक्षिण जास्त देण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावर राग करायचे. आपलाच आपले सासरे श्री सत्यऋषीश्वर श्री बापन्नार्य यांच्याकडून पण काही घेत नसत. कार्तिक पौर्णिमेस सुमती महाराणीचा जन्मदिवस असल्या कारणाने श्वशुरगृही भोजन करीत. वैशाख शुद्ध तृतीयेस आपलाजांचे जन्मदिवशी पण श्री बापन्नार्यांच्या घरी भोज करीत. कालांतराने श्रीपाद जयंती अर्थात गणेश चतुर्थीस पण त्यांच्या घरी जेवायचे. कुटुंबाच्या या दुस्थितीचा विचार करून एके दिवशी सुमती महाराणी आपल्या पतीस म्हणाली, नाथ आमच्या माहेरचे संपन्न असून नैष्ठिक श्रोत्रिय संस्काराचे आहेत. माल्लादिवन श्रीमंत असून आमचे माहेर आहे. त्यांच्याकडून एका गायीचा स्वीकार करण्यात मला काही दोष वाटत नाही. श्रीपादांना पोटभर दूध देण्याची पण आपली स्थिती नाही. आपण या विषयाचा शांतपणे विचार करावा ही विनंती. आपलाज म्हणाले, सौभाग्यवती तुझे म्हणणे बरोबर आहे. सत्यविश्वर पापरहित असून त्यांच्याकडून गाय घेतल्याने दोष घडत नाही. पण या विषयात शास्त्र संमती असणे आवश्यक आहे. श्रीपादांच्या जन्मापूर्वी पासून आजपर्यंत आश्चर्यकारक घटना घडत आल्या. श्रीपाद दत्ताचे नवावतार असल्यास आपल्या घरी असलेल्या गायीने भरपूर दूध दिले असते नाही का? किंवा तुझ्या स्तन्यक्षीराची समृद्धी झाली नसती का बरे? मोठा मुलगा श्रीधरराज शर्मा आंधळा व लहान मुलगा रामराज शर्मा पंगू आहेत. श्रीपाद त्यांचे अंग वैकल्य नाहीसे करून त्यांना विमुख करू शकतात ना? तू या विषयाबाबतीत तुझ्या वडिलांशी चर्चा कर. येऊन जाऊन माझ्या नियमांच्या उल्लंघनाची पाळी माझ्यावर आणता हे उचित नव्हे. सुमती महाराणीने या विषयाचे निवेदन आपल्या वडिलांसमोर केले. बापन्नार्य मंदहास्य करीत म्हणाले, अम्मणी हे सगळे श्रीपादांचे लीलाविलास आहेत. श्रीपाद समस्यांचे परिष्कार करण्यातच नसून समस्या उत्पन्न करण्यात पण पटाईत आहेत. श्रीपाद दत्त असल्याचे योगदृष्टीने मी जाणले आहे. आपल्या घरी गोसमृद्धी आहे. गाय देण्यास केवळ माझी संमती नसून महानंदप्रद पण आहे. दत्तप्रभूस गोक्षीर अत्यंत प्रीतिकर आहे. तुझ्या पतीच्या म्हणण्याप्रमाणे शास्त्रसंमती आवश्यक आहे. अहो काय विधी वैपरीत्य आहे. श्वशुराकडून संपत्ती लुबाडण्यासाठी नाना परीचे प्रयत्न करणाऱ्या जामातांची या जगामध्ये कमी नाही. पण माझा जामात अग्निहोत्रासमान आहे. त्यांचे नियम भंग करण्यास प्रयत्न करणारे आपण वेडे ठरतो. सृष्टीतील पंच महाभूतांनी स्पष्ट रीतीने आमोदन केल्याशिवाय तुझा पती गोदान स्वीकार करणार नाही. श्रीपाद त्यांच्या ज्येष्ठ बंधूंना अंगवैकल्यापासून विमुख केल्यास तुमच्या कुटुंबाशी असलेले त्यांचे ऋणानुबंध संपतील. ऋणविमुक्त झालेले दत्त तुमच्या घरी पुत्राप्रमाणे राहू शकत नाहीत. जगद्गुरु होऊन लोकोदारासाठी घर सोडून जाईल. म्हणून चुकून सुद्धा त्यांचे अंगवैकल्य दूर करण्याची इच्छा श्रीपादासमोर इच्छा दर्शवू नको. सगळे कालाधीन आहे. काळ श्रीपादांच्या अधीन आहे. श्रीपादांनी संकल्प केला तर तुझ्यात क्षीर समृद्धी होईल. परंतु श्रीपादांचे तुझ्याशी असलेले ऋणानुबंध संपतील. ऋणानुबंधातून विमुख झालेले श्रीपाद आपल्या कुटुंबास सीमित नसून विषगुरुत्वाचे कर्तव्य पालनासाठी आपले घर सोडून पलायन करतील. श्रीपादांचा संकल्प झाल्याने घरातील गायतीची विचित्र प्रवृत्ती सोडून पुष्कळ दूध देईल. मग ही समस्या राहणार नाही. म्हणून तू थोडा काळ धीर धर. दत्तांनी उत्पन्न केलेल्या समस्येचा परिष्कार दत्तच करतील. मी म्हणालो, स्वामी श्रीपादांच्या बंधू संघ वैकले येण्याचे कारण काय? वंश परंपरेने आलेले कर्म दोष आहे का? तिरुमलदास म्हणाले, श्री दत्ताचा अवतार सायस संध्ये समयी झाला. श्रीपादांचा उषःकाली झाला. पुढे होणाऱ्या नृसिंह सरस्वतींचा अवतार भर दुपारी अभिजित लग्नावर होणार आहे. दत्तांची लीला अगाध आहे. सायस संध्येनंतर तिमिराचे आवरण येते. जीवन निद्रावस्थेत असते. म्हणून दत्तावतारात योगसाधनेच्या परिणामक्रमानुसार समस्त जीवांचे भारवहन करून जीवन सुख निद्रा दिली कोठे जावे, काय करावे, परिणामस्वरूप कोणत्या दिशेस जावे या उद्विग्न मनस्थितीत जीव असतो. हाच गाठ अंधकार आहे. जीवास नकळत परिणाम सिद्धी प्राप्त करून देणे दत्तावताराचे वैशिष्ट्य. जीव कुठले प्रयत्न न करता किंवा किंचित प्रयत्नाने त्यांना नकळत अंतःचैतन्याच्या ठिकाणी अगाध परिणाम प्राप्त करतो हे केवळ भूमंडळास सौमित नाही. श्रीपादांचे आगमन उषःकाली झाले. उषस्मयी सूर्य भगवान सगळी शक्ती एकाच वेळी प्रयोग करून जीवांस पुनित करील असतो. श्रीपादांचे सुयव हे प्रतीक आहे. जीवांतील विविध शक्ती जागृत होऊन नाट्य करीत वैविध्याने परिणामस्थिती प्राप्त करण्याचे हे प्रतीक आहे. मध्यान्हीन मार्तंडाचे चंड प्रचंड स्वरूप आहे. आत्मा सूर्य आपल्या संपूर्ण शक्तीचा समृद्धीने दश दिशांस प्रसार करतो तसे जीवांस जागृत करण्यासाठी नृसिंह सरस्वती अवतारचे प्रयोजन आहे. हा विषय त्यांच्या विश्वव्याप्त चैतन्याचा विषय होईल. दत्तावतारात व श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवतारांमध्ये काळरात्र होती.
तिचे केवळ महांधकाराचे स्वरूप होते. त्याचे प्रतीक म्हणून ज्येष्ठ बंधू असलेले श्रीधरराज शर्माचा जन्म झाला. ती रात्र उलटल्यावर होती ती स्थिती म्हणजे संशय, नास्तिकवाद, कुतर्क, चक्रभाष्य वगैरे. याचे प्रतीक म्हणून लहान बंधू श्रीरामराज शर्मा यांचा जन्म झाला. कुठलाही जीव अंधकार सादृश तामस वृत्तीचे निरसन करून संशय, कुतर्क, वक्रभाष्य इत्यादींचे त्याग केल्यावर श्रीपाद श्रीवल्लभांचा अनुग्रह प्राप्त करतो. यातले रहस्य हेच होय. हे जगातील प्राण्यांच्या परिणाम दशेस संबंधित विषय आहेत. वंश परंपरेने आलेले कर्मदोष सुद्धा आहेत. श्री अपराज शर्मा वेलनाडू मंडलातील जगत ब्राह्मण होते, तरी त्यांच्या कुटुंबास ग्रामाधिपती होते. श्रीपादांचे पितामह ऐनविल्ली या ग्रामाचे अधिकारी होते. त्यांच्या कुटुंबात ज्येष्ठ पुत्रास अधिकार देण्याची परंपरा होती. श्रीपादांच्या पितामहांचे नाव श्रीधररामराज शर्मा होते. ग्रामाधिकार असलेल्या ब्राह्मणामध्ये आपल्या नावास राज या शब्दास जोडण्याची प्रथा होती व ब्राह्मण असल्याचे सुचविण्यासाठी शर्मा या शब्दास जोडत. ग्रामात पीक पिकले किंवा पिकले नाही तरी कराच्या रकमेची भरपाई जमीनदारांना करणे अनिवार्य होते. ग्रामाधिकाऱ्यावर कर वसूल करून देण्याची जबाबदारी होती. श्रीधर रामराज शर्मांना त्यांच्या आवडी निवडींस बाजूला सारून जमीनदारांच्या आजेनुसार वेळप्रसंगी हिंसेच्या प्रयोगाने कर वसुली करावी लागे. हे त्यांचे ग्रामाधिकारी या नात्याने कर्तव्य धर्म होते, पण दैवाच्या दृष्टीने हे पाप कार्य होते. आपराजांच्या ज्येष्ठ भात्यास ग्रामाधिपत्य प्राप्त झाले. पितामहांच्या पापकर्मामुळे मोठा असलेला श्रीधरराज शर्मा व धाकटा श्रीरामराज शर्मा या उभयतांसंग वैकल्य प्राप्त झाले. श्रीपाद श्रीवल्लभ साक्षात श्री दत्तावतार असले तरी पितामहांच्या स्वल्पाप कर्माचे प्रभाव त्यांना पण अनुभवावे लागले, म्हणून त्यांना दुधाची समस्या उद्भवली. विश्वप्रभूंनी रचलेला नियम सर्वांस लागू होतो. स्वतः अवतरित होऊन कर्मफल त्यांनी पण भोगून आपले मार्गदर्शन केले. श्री व्यंकटप्पया श्रेष्ठी व श्री वत्सवाई नरसिंहवर्मा श्रीपादास आपल्या पौत्राप्रमाणे मानित, म्हणून श्रीपादांच्या दुधाची समस्या नाहीशी करण्याचा बराच विचार केला. श्री वर्मा श्रेष्ठीस बोलावून म्हणाले की या समस्येचा परिष्कार तुम्ही करावा. श्री नरसिंहवर त्यांच्या येथे गायत्री या नावाने प्रसिद्ध अशा गायीची संतती होती. त्यांतील सर्व शुभ लक्षण असलेल्या एका गायी श्रेष्ठीनी वर्त्याकडून क्रय केले. क्रय केलेल्या धनास वर्मांनी आपल्या जवळ जपून ठेवले. पौरोहित्याच्या निमित्ताने आपल्याच वर्गाच्या घरी आले. गोविक्रय केलेने धन वर्त्यांनी आपल्याजांस दक्षिणा म्हणून दिली. साधारणपणे पौरोहित्यानिमित्त मिळणाऱ्या दक्षिणेपेक्षा हे अधिक होते. आपराज शर्मा यांनी धर्माप्रमाणे जेवढे द्रव्य दक्षिणा म्हणून घ्यायचे होते तेवढेच घेऊन उरलेल्या धनाचा अस्वीकार केला. वर्त्यांनी पण दिलेली दक्षिणा परत घेण्यास नकार दिला. सुक्षते वंशात माझा जन्म झालेला असून दान दिलेले द्रव्य परत घेऊ शकत नाही असे म्हणाले. हा विवाद श्री बापन्नाऱ्यापर्यंत पोहोचला. ब्राह्मण परिषद बोलावण्यात आली. परिषदेत श्री बापन्नाऱ्यांनी घोषणा केली की आपराज शर्मांनी अस्वीकार केलेले हे धन ज्यांना घ्यावयाचे असेल त्यांनी घ्यावे. अनेक ब्राह्मण ते धन आपणास मिळावे या हेतूने त्यांच्यात चढा ओढ सुरू झाली. हे सगळेच बघण्यास विचित्र वाटत होते. तेवढ्यात तरुण असलेला पापया शास्त्री या नावाचा ब्राह्मण म्हणाला, श्रीपाद दैवांश संभूत अवतारी पुरुष नाही, देव असल्यास अशी विचित्र परिस्थिती कशी काय आली? श्री दत्तच असल्यास त्यांच्या दोघा भावांचे अंगवैकल्यापासून रक्षण का बरे केले नाही? ज्या काही घटना घडल्या त्या केवळ कल्पना आहेत. तिळाचे पर्वत करून सांगणे महापाप आहे. मी दत्त भक्त आहे. श्वेतारकर क्षापण गुरूंकडून प्राप्त करून घेतली आहे. दररोज कितीतरी जप करतो. मी कुठलेही दान घेतल्याने मालिन्य येत नाही. योग्य असलेला अशा मला हे धन द्यावे. ब्राह्मण परिषदेने पापया शास्त्रीस ते धन द्यावयाचा निर्णय केला. ते धन एका चांगल्या गायीस विकत घेण्यास पुरेसे होते. सभा समाप्त झाल्यावर विजय गर्वाने पापया शास्त्री घरी गेला. तेथे त्याचे मामा आले होते. कुशल प्रश्न इष्ट गोष्टी झाल्या. भोजन करून जाण्यास पापया शास्त्रींनी त्यांना विचारले, पर्यायाने वर्षातून एकदा भोजन करतो, सध्या भाच्याकडे जेवण करणे जमणार नाही असे सांगून घाईघाईने तेथून निघून गेले. मामा निघून गेल्यावर पापया शास्त्री विचार करीत बसले होते. त्यांची पत्नी जवळ येऊन म्हणाली, स्वामी आता आलेले तुमचे मामा हुबेहूब गेल्या वर्षी वारलेल्या मामांसारखे दिसतात नाही का? पापया शास्त्री हादरून उठले. त्यांना एकच मामा होते. ते पण गत वर्षी निधन पावले. आता आलेले हे मामा कोण? माझी बुद्धी केवढ्या भ्रमात फसली. मामाच्या नात्याचे इतर काही नाती असले तरी 100% या मामा सारखे दिसणारे कोणी नव्हते. मृत झालेल्या मामांचा प्रेतात्मा तर नाही ना मी पाहिला. त्याच्या हृदयाचे ठेके वाढत चालले. भूत प्रेत पिशाचांच्या मंत्र तंत्राविषयी त्याला काही माहिती.
नव्हते, त्याचे उपास्य दैवत असलेल्या दत्तांच्या अनुग्रहाचे पतन तर होत नाही ना, येणारा पुढचा काळ कष्टदायक तर नाही ना। मामांनी जाता जाता शीघ्र आपण भेटू याची अपेक्षा करतो असे म्हटलेले वाक्य सतत त्याच्या मनास भेडसावू लागले। लवकरच आपण मरण पाहून परलोकात आपल्या मामास भेटणार का, या विचारांनी त्याचे मन जड झाले। ओम दत्तात्रेयाय नमः मंत्राचा जप त्याने सुरू केला। त्या दिवशी मंत्र जप करणे सुद्धा एकक चित्ताने होत नव्हते। श्री कुक्कुटेश्वराच्या मंदिरात स्वयंभू दत्तात्रेयांचे दर्शन घेण्यास गेला। दत्तमूर्तीचे ध्यान करण्यास बसल्यावर ध्यानाक्षीर नसलेली दत्तमूर्ती दिसली। तिथे पण जप करण्यास बसल्यावर मन स्थिर नव्हते। अर्चकाने प्रसाद दिल्यावर असे वाटले की विषपूरित कलशातून काढून दिले की काय। अर्चक हसत हसत काही म्हणत होते, परंतु पापया शास्त्रीच असे ऐकू येत होते की हा प्रसाद ग्रहण करून लवकर मरण पाव। ते घरी परत आले तेव्हा त्यांना त्यांच्या पत्नीच्या कपाळावर कुंकू दिसले नाही। मी जिवंत असताना कपाळावरचे कुंकू का बरे काढलेच असे म्हणून तिच्यावर चिडले। रुपया एवढे कुंकू कपाळावर मिरवित असता पापया शास्त्रींचे चिडणे तिला थोडे विचित्रच वाटले। पापयांस वेळ लागले असे म्हणून पिठापुरीत अफवा उठली। कदर्थ अफवा यांचे प्रमाण पिठापुरत जास्त होते। पापयास मानसिक व भूतचिकित्सा सुरू झाली। त्यांना वेळ नाही असे पापया पदोपदी सांगत होते, तरी लोक मानण्यास तयार नव्हते। वेडा पण कधी कधी तर्कयुक्त भाषण करतो असे म्हणायचे। पापयाच्या पत्नीस एक उपाय सुचला। तिच्या पतीने अज्ञानवश श्रीपादांची निंदा केली, याचे कर्म भोग आहेत असा तिचा निर्धार झाला। पाषाणातील देवास शरण जाण्याऐवजी सशरीर असलेले श्रीपादांच्या शरणी जावे असा तिने विचार केला। ती श्रीपादांच्या घरी गेली। श्रीपादांना तिने कडेवर घेऊन लाड केले। कोणी नसल्याची संधी साधून तिने श्रीपादांना आपली दुःस्थिती सांगितली। श्रीपाद म्हणाले, आत्या, या सगळ्याचा एक लहान उपाय आहे। तू माझ्या मातेसमान असल्या कारणाने तुला मीही रहस्य सांगतो। तू काही वेळ न घालवता नूतन गृहाचे निर्माण कर। तू व मामा वास्तुपूजा करून त्या नूतन गृहात प्रवेश करा, लागलीच सगळे काही बरे होईल। श्रीपादांची अशी आजा झाल्यावर तिने असे सांगण्यास सुरुवात केली की ही विपदा भाड्याच्या घरात राहत असल्यामुळे तिच्यावर कोसळली, म्हणून शीघ्रातिशीघ्र स्वतःचे घर बांधायचे असे तिने आपल्या बांधवास पटवून दिले। मग काय विचारता, कोणी एकाने पापयास एक जीर्ण झालेले घर भूदान म्हणून दिले। लागलीच घरातील सगळी संपत्ती धन इत्यादींचा क्षय करून जीर्ण घरास पाडून नूतन गृह निर्माण कार्य सुरू झाले। गृह निर्माणासाठी ऋण सुद्धा घ्यावे लागले। पर्वतशिला आणून त्यांची शकले करून गृह निर्माणात वापरण्यात आली। नूतन गृह प्रवेश केल्यावर पापया शास्त्री स्वस्थ झाले। बाबा रे शंकर भट्टा, पापयाची मृत्यू दशा चालू होती, त्यांचे अपमृत्यूच्या संकटापासून श्रीपादांनी रक्षण केले। त्याला मानसिक त्रास, अपमान, धनव्य इत्यादी कष्ट देऊन कर्मध्वंस केला। तेवढेच नव्हे, पापयाच्या पापकर्माचे शिलांमध्ये आकर्षित करून त्या शिलांचे शकले करून पापकर्माचा नाश केला। कर्मध्वंस करण्यास सिद्ध अवधूत विविध वचित्र विचित्र मार्गाचे अवलंबन करतात। स्वस्थ झालेल्या पापया शास्त्री श्रीपाद म्हणाले, तू केवढा बुद्धिहीन आहेस। तू मनःपूर्वक आराधना करीत असलेला श्री दत्त सशरीर रूपाने तुझ्या समोर उभा असला तरी तू ओळखले नाहीस, म्हणजे तुझे केवढे दुर्भाग्य। कुक्कुटेश्वर मंदिरात असलेली पाषाणमूर्ती तुझे रक्षण करील असा तुझा निर्धार होता, म्हणून तुझ्या संचित पाप पर्वत शिळांवर फिरवून त्यांची शकले करून तुझे कर्मफळ नाहीसे केले, तुला नूतन गृह करून दिले। सशरीर असलेल्या या दत्तांस शरण आला असता तर तुझे संचित संस्कार या शरीरावर ओढून घेऊन तुझे कर्म क्षय केले असते। आक्ताच्या भावनेनुसार भगवंताचे अनुग्रह फल असते। ही लीला घडल्यावर पापयाने श्रीपाद श्रीवल्लभ दत्ताचे अवतार आहेत असे ओळखले। श्रीपादांच्या दुधाच्या समस्येविषयी श्री श्रेष्ठी व श्री वर्मा चिंतित होते। हा विषय घेऊन ते श्री सत्य ऋषीश्वर श्री बापन्नार्य यांच्याकडे जाऊन म्हणाले, हे राजर्षी, आपण राजा जनकाप्रमाणे संसारात असून ब्रह्मज्ञानी आहात, ब्रह्मामध्ये लीन आहात। आमची एक लहानशी इच्छा आहे, ती आपण पूर्ण करावी। श्री बापन्नार्य म्हणाले, इच्छा व्यक्त केल्याशिवाय कसे बरे वचन देऊ। निसंकोच तुम्ही मला तुमची इच्छा सांगा, तुमची इच्छा धर्मध असल्यास निश्चित पूर्ण करेन। श्री श्रेष्ठी म्हणाले, मी श्री वम्यर्त्यांकडून गायत्री नावाच्या गायच्या संतती मधली एक शुभ लक्षणांनी युक्त अशी एक गाय विकत घेतली। आमचे कुलपुरोहित असलेले श्री आपराज शर्मा यांस ती गाय देण्याचा विचार केला होता। त्या गायीचे क्षीर श्रीपादांच्या सेवेत उपयोगी यावे याशिवाय आमची दुसरी इच्छा नाही। श्री श्रेष्ठींचे म्हणणे झाल्यावर श्री बापन्नार्य म्हणाले, बरे बरे, तुम्ही असे करा, ती गाय माझ्या गोठ्यात आणून बांधा,
मी ती गाय आपराजांस देण्याचा प्रयत्न करतो. शुभलक्षणी गाय आपराजांच्या घरी असणे दात्यास व ग्रहितास शुभप्रद व श्रेयस्कर आहे. गोमातेस बापन्नाऱ्याच्या घरी आणले. गोदान घेण्यास आपराजांनी नकार दिला. हिमालयात सत्तोपथ नावाचा एक प्रांत आहे. त्या प्रांतातून युधिष्ठिरादींनी स्वर्गारोहण केले. तेथे श्री सच्चिदानंदावधूत नावाचे महात्मा होते. त्यांचे वय काही शताब्दींच्या पेक्षा जास्त होते. ते कैवल्यशृंगी येथे असलेले श्री विश्वेश्वर प्रभूचे शिष्य होते. श्री विश्वेश्वर प्रभू स्वतः पीठिकापुरी श्रीपाद श्रीवल्लभ रूपाने असून त्यांचे बाल्य रूपाचे दर्शन घेऊन कृतार्थ व्हावे असा आदेश श्री सच्चिदानंदास झाला. श्री सच्चिदानंदावधूत पीठिकापुरस आले. श्री बापन्नाऱ्यांनी त्यांचे आदराने स्वागत केले. त्यांच्या पुढे श्रीपादांच्या दुधाची समस्या आली तेव्हा त्यांनी ठामपणे सांगितले की आपराज शर्मांनी गोदान घेतले पाहिजे. श्रीपाद, श्रीवल्लभ साक्षात दत्तप्रभू असून व्यर्थ असलेल्या नियमांच्या बंधनात होऊन गोक्षीर अर्पण करण्याचे महद्भाग्य आपल्या हातून दवडू नये असे ठासून सांगितले. ब्राह्मण परिषदेने श्रीपाद श्रीवल्लभ श्री दत्त असल्याचा पुरावा मागितला. पंच महाभूतांचे साक्ष तुम्हाला देतो असे अवधूतांनी सांगितले. श्रीपाद हा श्री दत्त असल्याचे पंच महाभूतांची साक्ष. यज्ञारंभ होता क्षणी भूमातेने साक्ष दिली. श्रीपाद श्री दत्त असल्या कारणाने आपराज शर्मा यांनी गोदान स्वीकार करावे. श्वसुरांपासून जामाता स्मृतीपूर्वक दिलेले दान होत नाही म्हणून सत्य ऋषीश्वरांनी श्री श्रेष्ठीकडून दान घ्यावे व भेट वस्तू म्हणून जामातास द्यावे हे भूमातेचे वचन होते. यज्ञारंभ झाल्यावर यजस्थळ सोडल्यास इतर स्थळी पाऊस पडत होता. ही दुसरी साक्ष. यज्ञातील हवीरभाग स्वीकारण्यास स्वतः अग्रदेह आले व गोदान घेतल्याने दोष नाही असे सांगितले. ही तिसरी साक्ष. यज्ञ मंडपा व्यतिरिक्त इतर स्थळी वायुदेवाने आपला प्रताप दाखविला. ही चौथी साक्ष. आकाशातून दिव्यवाणी झाली की श्रीपाद साक्षात श्री दत्त आहेत. ही पाचवी साक्ष. असे पंच महाभूत साक्षी झाल्यावर आपराजांनी गोदानाचा स्वीकार केला. गोदानाचे फळ श्रेष्ठीस प्राप्त झाले. त्या कारणाने गायीच्या विक्रीची किंमत नरसिंह वर्माने आपराज शर्मा यांस देण्याचा निर्णय झाला. अशा प्रकारे अवधूतांच्या सन्निध्यात श्रेष्ठी व वर्म्यास अपूर्व अशा पुण्याचा लाभ झाला. भविष्य काळात कोकणद काकीनाडा या नावाने वायसपूर अग्रहार प्रसिद्ध होईल. श्यामलांबापूर समरला कोटा श्रीपीठिकापूर एकत्र होऊन महानगराचे स्वरूप धारण करील. जगातील सगळ्या देशांचे सगळ्या धर्माचे किंवा पंथाचे लोक कुठल्या तरी जन्मी एके दिवशी पीठिकापुरी येतील व श्रीपादांचे दर्शन घेतील. श्रीपादांचे चरित्र संस्कृत भाषेत लिहिले जाईल. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा ग्रंथ श्रीपादांच्या आशीर्वादाने प्रसिद्ध होईल. भुर्जपत्रात लिहिलेले ग्रंथ श्रीपादांच्या संकल्पाने अदृश्य रूपाने श्रीपादांच्या जन्मस्थानी सात मनुष्यांच्या उंची इतके खोल निक्षिप्त राहतील. त्यांच्या जन्मस्थानी श्रीपादुकांची स्थापना व मंदिराचे निर्माण होईल. श्रीपादांस गोदान केलेले महापुण्यशाली व्यंकटप्पया श्रेष्ठी खरोखर धन्य आहेत. त्यांच्या कुटुंबात धन धान्याची समृद्धी असेल. ते हिरण्यलोकात थोडा काळ राहून पुन्हा महाराष्ट्र देशात ऐश्वर्यवंत वैश्यकुळात जन्म घेऊन श्री नृसिंह सरस्वती अवताराचे सुद्धा दर्शन घेतील. बाबा रे शंकर भट्टा हे गोदान अत्याधिक विशेष शुभप्रद आहे. तू कुरवपूर प्रयाणाची तयारी कर. श्रीपाद श्रीवल्लभ सदैव तुझी रक्षा करतील. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.